कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. भाजपा राज्य उपाध्यक्ष रुपाली नाईक हेमी स्वतःच्या खर्चातल्यान स्मशानभूमी बांधकामाक सुरुवात. कारवार. अवर्सा हारवाड हिंगा नागरिकाल्या मागणीक सरकारान प्रतिसाद न दिल्ल्यान भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक हेमी स्वतःच्या वैयक्तिक निधीतल्यान अवर्सा आणि हारवाड ग्रामपंचायत हद्दीत स्मशानभूमी बांधकामाच्या कामाक सुरुवात केली. यावेळार रुपाली नाईक हेमी सांगले की या वाठारात स्मशानभूमी बांधची ही नागरिकाली बरेच दिवसापासून मागणी आशिल्ली, पण सरकारान या मागणीचेर काहीच कारवाई केली ना. हे मागेल्या लक्षात आयल्यानंतर हांवें स्वतःच्या खर्चान हे बांधकाम करचे निश्चय करून कामाक सुरुवात केली आणि हे काम बेगीन पूर्ण करून नागरिकाली दीर्घकाळची मागणी पूर्ण जातली असे त्यांनी सांगले. यावेळार भाजपा अंकोला मंडळाचे माजी अध्यक्ष संजय नाईक, कार्यदर्शी श्रीधर नाईक, युवा मोर्चा अध्यक्ष निलेश नाईक, हारवाड ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष मंजुनाथ ठाकेकर, शक्ती केंद्र अध्यक्ष आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा.